देवेंद्र फडणवीस हा तुमचा बाप आहे. तुम्ही स्वतःची कबर खोदत चाललेला आहात. म्हणून जे काय आहे ना, तुम्ही सुरुवात केलाय ना संपूर्ण भारतीय जनता पक्ष. देवेंद्र फडणवीस हा तुमचा बाप आहे. तुम्ही स्वतःची कबर खोदत चाललेला आहात. हे लक्षात घ्या, एकाबरोबर झालं असतं तर लोकांना चूक दिसली असत. आता आम्हा प्रत्येकाबरोबर तसं होत आहे. प्रत्येक भाजपचा नेता जो जो कार्यकर्ता जो जो ह्या सरकारच्या विरुद्ध बोलतोय त्याला अडकूनच जात आहे. तुम्ही 1.5 महिन्याचा तो संतोष परब प्रकरणाचा तमाशा बघितलेला आहे. कुठल्या पद्धतीने पोलिसांना वापरलं गेलं, कुठल्या पद्धतीने पोलिसांना दबाव टाकलं गेलं, कुठल्या पद्धतीने आरोग्य यंत्रणेला हे केलं गेलं, वापरलं गेलं. तसंच त्या मुंबईच्या त्या मलाडच्या पण दिशा सॅलन केसमध्ये पण तुम्ही पाहिलेलं आहे. आणि ते फडणवीस साहेबांबरोबर आता सुरू केलेलं आहे. पण मी महाविकास आघाडीच्या सरकारला सांगेन, देवेंद्र फडणवीस हा तुमचा बाप आहे. तुम्ही स्वतःची कबर खोदत चाललेला आहात. तुम्ही जे काय त्यांना नोटीस पाठवून जी चूक केली आहे, आमच्या देवेंद्र फडणवीसांचा मोठेपणा आहे साहेबांचा. कारण का विरोधी पक्ष नेत्याला प्रिव्हिलेज असतं की असलेली माहिती ते बाहेर देऊ शकत बोललाय तर नाही बोलला तर प्रिव्हिलेज असतं त्यांना. तरी पण ते बोलतायत की नाही मी पोलीस स्टेशनकडे जाईन. एक लक्षात घ्या, म्हणून जे काय आहे ना तुम्ही सुरुवात केलाय ना संपूर्ण भारतीय जनता पक्ष. सत्ताधारी पक्ष कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतोय आणि भाजप उद्या आक्रमक होताना पाहायला मिळते, काय प्रतिक्रिया आपली? लक्षात घ्या, एकाबरोबर झालं असतं तर लोकांना चूक दिसली असत. आता आम्हा प्रत्येकाबरोबर तसं होत आहे. प्रत्येक भाजपचा नेता जो जो कार्यकर्ता जो जो ह्या सरकारच्या विरुद्ध बोलतोय त्याला अडकूनच जात आहे. तुम्ही 1.5 महिन्याचा तो संतोष परब प्रकरणाचा तमाशा बघितलेला आहे. कुठल्या पद्धतीने पोलिसांना वापरलं गेलं, कुठल्या पद्धतीने पोलिसांना दबाव टाकलं गेलं, कुठल्या पद्धतीने आरोग्य यंत्रणेला हे केलं गेलं, वापरलं गेलं. तसंच त्या मुंबईच्या त्या मलाडच्या पण दिशा सॅलन केसमध्ये पण तुम्ही पाहिलेलं आहे. आणि ते फडणवीस साहेबांबरोबर आता सुरू केलेलं आहे. पण मी महाविकास आघाडीच्या सरकारला सांगेन, देवेंद्र फडणवीस हा तुमचा बाप आहे. तुम्ही स्वतःची कबर खोदत चाललेला आहात. तुम्ही जे काय त्यांना नोटीस पाठवून जी चूक केली आहे, आमच्या देवेंद्र फडणवीसांचा मोठेपणा आहे साहेबांचा. कारण का विरोधी पक्ष नेत्याला प्रिव्हिलेज असतं की असलेली माहिती ते बाहेर देऊ शकत बोललाय तर नाही बोलला तर प्रिव्हिलेज असतं त्यांना. तरी पण ते बोलतायत की नाही मी पोलीस स्टेशनकडे जाईन. एक लक्षात घ्या, म्हणून जे काय आहे ना तुम्ही सुरुवात केलाय ना संपूर्ण भारतीय जनता पक्ष.